नमस्कार, आई रसोई चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण दह्याची चकली करणार आहोत। त्याच्यासाठी भाजणीचं कणिक घेतलेलं आहे मी 3 वाट्या, दही, तीळ, ओवा, मिरची पावडर, मीठ, हळद आणि लसणाची पेस्ट। चला आपण सुरुवात करूया। आता मीठ, हळद, मिरची पावडर, तीळ, लसूण आणि ओवा आता आपण तेल घेऊया। याच्यात आपण आता हे पूर्ण मिश्रण करून घेऊया। उकळलेलं तेल आहे, आता आपल्याला दही टाकून घ्यावं लागेल पूर्ण मिश्रण झाल्यावर। हे आपलं कणिक व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। त्याच्यात 2 चम्मच मी मोठे मोठे तेल टाकलेलं आहे। आता पुन्हा आपण ते तीळ टाकून घेऊया। आणि दह्यानंच भिजवावं लागते हे कणिक भाजणी। थोडं थोडं करून दहीनं भिजवा लागते। हे आंबट दही आहे, छान चकल्या होता त्याच्या। मी 3 वाटी कणिकसाठी 1 वाटी मोठी दही घेतलेलं आहे। आता हे आपल्याला पूर्णच लागणार आहे दही। आपलं जर कणिक भिजलं नाही गेलं, थोडंसं गरम पाणी टाकून भिजवावं लागते व्यवस्थित। गरम पाणी पण केलेलं आहे। जवळपास 1/4 वाटी मला दही लागलेलं आहे। आता थोडंसं पाणी घेऊन, गरम पाणी घेऊन आपल्याला मळावं लागते हे कणिक। थोडं पाणी टाकणार आहे मी याच्यात। हे आपलं कणिक मळून झालेलं आहे। आता आपण याला रेस्टसाठी 10 मिनिट ठेवून देऊया। 5 मिनिट मी मळलेलं आहे हे कणिक।
आता 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया आपण. आता हे आपलं कणिक परफेक्ट झालेलं आहे. आता आपण थोडंसं मळून आणि साच्यावाला तेल लावून घेतलं आहे मी, नंतर आपण करूया. हे आपलं भरून झालेलं आहे साच्यामध्ये. आपण आता चकल्या पाडून घेऊया. आता आपण चकली पाडून घेऊया. आपण आता चकल्या पाडून घेतलेल्या आहे. आपण आता तळून घेऊया. मी आधीच तेल तापवायला ठेवलं होतं. आता मीडियम आचवर आपल्याला चकल्या तळून घ्यावं लागते. हे आपले पलटून देऊया. आता एक एक करून झालेले आहेत आपल्या. हे मीडियम आचवरच होऊ द्यावं लागते, कारण की दही टाकलेलं आहे याच्यात. ह्या लालच होणार आहे पण छान लागतात. हे आपली चकली झालेली आहे बघा. आपल्याला तर काढून घ्यावं लागते. हे आपले झालेले आहे, आपण काढून घेत आहोत. आपल्या हे चकल्या झालेल्या आहेत. आता काढून घेऊया, परत टाकूया दुसऱ्या आपण. हे आपल्या चकल्या झालेल्या आहेत, आपण आता काढून घेऊया. हे आपल्या चकल्या झालेल्या आहेत. हे बघा, कुरुम कुरुम झालेल्या आहेत आपल्या चकल्या. हे पा, खूप छान टेस्ट आली अशी. हे आपल्या चकल्या झालेल्या आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कमेंट करा.